आज आपण बनवणार आहोत पालथ वांग। न पाणी टाकता आपल्याला शिजवायचं आहे। आता पहा मी वांगे घेतलेले आहेत इथे। आता हे धुतलेले आहेत वांगे, स्वच्छ पहा, व्यवस्थित पाहायचे आहेत आपल्याला। आणि याची मी आता काप करून घेणार आहे। आता इथे पहा मी मसाले घेतलेले आहेत। हळद, लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट, धनिया पावडर, गोडा मसाला, हा पहा काळा मसाला, आणि आपल्याला हवा आहे गरम मसाला। आता जेवढे मसाले तुमच्याकडे अवेलेबल आहेत तेवढे तुम्ही यूज करू शकता। फक्त लाल तिखट, हळद असली तरी चालेल। हे पहा वांग्याचे असे मी फक्त 2 भाग करून घेतलेले आहेत। आता पहा यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे। आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत। हे छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे। आणि यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे। आता आपल्याला परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी थोडंसं चिमूटभर आपल्याला असं पाणी टाकून हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा तवा मी गरम करायला ठेवलेला आहे। आता पहा हे वांगे कापलेले आहेत, याला मी पूर्ण हे मसाले लावून घेणार आहेत मागून पुढून। अशा पद्धतीने आपल्याला सर्व वांग्यांना पहा मी मसाले लावून घेतलेला आहे, मागून आणि पुढून। तवाही आपला गरम झालेला आहे, यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे। आता तव्यामध्ये मी सगळे वांगे टाकून घेणार आहे। पहा हे पालथे ठेवायचे आहे, त्याला पालथे वांग असंही म्हणतात। हे पहा आपलं मसाल्याचं पालथ वांग। आता आपल्याला 2 मिनिट हे छान मंद आचेवर शिजू द्यायचं आहे। हे पहा यावर मी आता झाकण ठेवून देत आहे 2 मिनिट। हे पहा आता मी त्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे। सर्व वांगे आपल्याला असे करून परत आपण 2 मिनिट शिजू द्यायचं आहे। हे पहा आता मी यावर परत झाकण ठेवत आहे। हे पहा 2 मिनिटांनंतर आपल्याला परत हे वांग पालथ करून घ्यायचं आहे। हे पहा शिजलेलं आहे, फक्त आता 2 मिनिट ठेवायचं आहे आपल्याला। जो मसाला आहे राहिलेला पहा तोही मी यामध्ये टाकून घेत आहे। आता फक्त 2 मिनिटांसाठी मी झाकून ठेवत आहे। हे पहा वांगे 4 ते 5 मिनिट लागतात शिजायला, फक्त वाफळून द्यायचं आहे आपल्याला छान। आता पहा आपलं हे वांग छान शिजलेलं आहे। हे पहा आता आपण सर्व करून घेऊयात। हे पहा आपलं पालथ सुक्क वांग तयार आहे। खायला खूप टेस्टी लागते, पहा नक्की करून पहा। धन्यवाद। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।